गोयच्या संगीत रसिकां खातीर खासा बातमी। दैनिक गोमंतकान गायनाचे दुनियेंतली उस्ताद सर्गेस्त लता दिदींच्या सुरांची याद करून दिवपी खासा कार्यावळीचे आयोजन केला। 13 मेक सांखळेच्या रवींद्र भवनात ही कार्यावळ जातली। सांजे 6 वरांचेर ही कार्यावळ जातली, जाल्यार 14 मेक कुडचडा वयल्या रवींद्र भवनात सांजे 6 वरांचेर ही कार्यावळ जातली। पंडित सुरेश वाडकर हांचो शिष्य मंदार आपटे, सारेगामा जैतिवंत शरयू दाते, सारेगामा मळावयली जैतिवंत प्रीती वॉरियर तशेंच इंडियन आयडॉल फेम रसिका गानू ही फामाद गायक कलाकार उत्कृश्ट वादकां सयत ही कार्यावळ सादर करतले। लता दिदींची फामाद जाल्ली पदां आनी तांचो गायनाचो प्रवास, तांच्या जिणेचो प्रवास ह्या सगळ्यांतल्यान लता दिदीक ह्या कार्यावळींतल्यान आर्गां ओंपतले। ह्या कार्यावळीक सगळ्यांनी मुजरत येवचे अशें आमंत्रण दैनिक गोमंतक आनी गोमंतक टीव्हीच्या वतीन आमी दितात। सबको मेरा प्यार भरा नमस्कार। मैं हूँ प्रीति वारियर। गोमांतक वर्तमान पत्र का 60वां सालगिरह है और इसी के अवसर पर लेके आ रहे हैं अमर लता गोवा में 13 मई को साखली में और 14 मई को कुडचड़े में। इसमें हम लता दीदी के श्रद्धांजलि में उन्हीं के गाए हुए गीतों का एक गुलदस्ता तैयार करके आपके सामने लेके आ रहे हैं। आप ज़रूर आइएगा, आपको बहुत पसंद आएगा। तो तहे दिल से आप सबका स्वागत है। नमस्कार, मी शरयू दाते। गोमांतक या वर्तमानपत्राचा 60वा वर्धापन दिन आहे आणि त्याच निमित्ताने सुरेल क्रिएशन्सतर्फे अमर लता हा कार्यक्रम आम्ही गोव्यात घेऊन येतोय। 13 मेला साखळी आणि 14 मेला कुडचळे इथे। या कार्यक्रमातून आम्ही लता दीदींना आदरांजली वाहू त्यांनी गायलेली अजरामर गाणी, विविध प्रकारची गाणी आम्ही तुमच्या पुढे सादर करणार आहोत। तर या कार्यक्रमाला जरूर या। नमस्कार, मी रसिका गानू। गोमांतक या वर्तमानपत्राचा 60वा वर्धापन दिन आहे आणि त्या निमित्ताने सुरेल क्रिएशन्सतर्फे अमर लता ह्या लता दिदींच्या गाण्यांचा बहारदार प्रोग्राम घेऊन आम्ही येतोय गोव्यात 13 मेला साखळी येथे आणि 14 मेला कुडचडे येथे। तर नक्की उपस्थित राहा।